चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज मी पुन्हा तुमच्या समोर एक पोस्ट डिलिव्हरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. हलीमाची खीर म्हणजेच अळीवाची खीर. हलीम हे ना कॅल्शियम आणि आयर्न मध्ये खूप नंबर 1 आहे. म्हणजे खूप त्याच्यामध्ये आयर्न आणि कॅल्शियम आहे आणि त्याचप्रमाणे ए, ई आणि सी जीवनसत्व पण आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवते हलीमाची खीर. सुरुवात करूया. आपण इथे घेतोय 1 टेबलस्पून प्युअर घी म्हणजे साजूक तूप. ते वितळून द्यायचंय. आपण इथे घेतलंय 1 वाटी हलीम, पाण्यामध्ये भिजत ठेवलंय साधारण अर्धा तास अगोदर आणि तो फुलायला लागतो आपल्याला. तूप वितळल्यावर आपण घेणार आहोत गूळ. साधारण 1 वाटी गूळ आहे. गूळ वितळून द्यायचा थोडासा. गूळ वितळत आलेला आहे. इथे मी 1 वाटी हलीम घेतलेला आहे. तो अर्धा तास अगोदर पाण्यात भिजत ठेवलेला आहे. तो यात घालूया. हलीम भिजवल्यावरती फुलतो. आता हे उकळून घ्यायचंय. पण आता ह्याच्यात आपण घालणार आहोत जायफळ आणि वेलचीची पूड अर्धा चमचा. आणि आता कसं आहे ना, आपण गूळ घेतलेला ह्याच्यामध्ये, तुम्ही ह्यात साखर पण घालू शकता, पण गूळ हे जास्त पौष्टिक आणि आपण बाळंतणीला नेहमी गूळ जास्त प्रिफर करतो. तर हे वितळलं ना की हे असं करून ठेवायचं. आणि जेव्हा तुम्ही खीर, म्हणजे ह्याला म्हणतात खीर, पण हे आपण मिश्रण तयार ठेवलं की ह्याच्यामध्ये उकळवलेलं थंड झालेलं दूध असतं ते घालायचं. कारण जर दूध तुम्ही ह्याच्यामध्ये घालून उकळवलं हलीम आणि गुळामध्ये तर ते दूध फाटतं, मग ते लागायला चांगलं लागत नाही. म्हणजे ते वेगळं वेगळं होतं, पूर्ण पाण्यासारखं होतं. म्हणून आपण दूध नंतर घालणार आहोत. ही खूप पौष्टिक खीर आहे, त्यामुळे ही सकाळी देतात. आणि ह्या सगळ्या रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवल्या. छानपैकी उकळी आलेली आहे. हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आता आपल्याला वरून दूध घालायचंय. आता आपण हे मिक्स करायचंय. आणि ग्लास मध्ये ओतून ही प्यायची आहे. आणि अजिबात आळस करायचा नाहीये, कारण ही औषध म्हणून प्यायचंय तुम्हाला आणि ह्यानी खूप फायदे होतात. तर ही नक्की करून बघायची आहे. मला कमेंट्स मध्ये कळवायचंय. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.